गुलबुआ. गुरुजी, लवकर चला. आम्ही आताच तिला सावकाराच्या पडक्या वाड्यात जाताना पाहिलं आहे. गेले कित्येक दिवस गुरुजी त्यांच्या शिष्यांसोबत त्या जखणीचा शोध घेत फिरत होते. एक भयंकर रक्तपिपासू भूतनी जी म्हातारीच्या रूपात त्या गावात फिरत होती. तिने गावात तिची दहशत माजवली होती. अनेकांनी तिला या गावात वावरताना पाहिलं होतं, पण ती लोकांच्या नजरेतून क्षणात गायब होत असे. ती एक रक्तपिपासू होती. रक्ताची तहानलेली. तिला फक्त रक्त हवं होतं, कोवळ्या नाजूक मुलांचं ताजं रक्त. तिने गावातील कित्येक लहान मुलांना आपलं शिकार बनवलं होतं. आजही तिने गावातील एका लहान मुलाला पळवलं होतं. रात्रीची वेळ होती. सगळं गाव त्या लहान मुलाला शोधण्यात गुंतलं होतं. तेवढ्यातच गावातील काही लोकांना एक जखीण सावकाराच्या पडक्या वाड्यात जाताना दिसली. तो जुना वाडा कित्येक वर्ष बंदच होता. त्या लोकांच्या हातात लाठ्या काठ्या असल्या तरी त्यांना माहीत होतं ते तिचं काहीच वाकडं करू शकत नव्हते. तसं ती माणसं धावत गावात आली. ती गुरुजींना सांगू लागली, गुरुजी, लवकर चला. आम्ही आताच तिला सावकाराच्या पडक्या वाड्यात जाताना पाहिलं आहे. गुरुजी खाडकन उभे राहिले. त्यांनी त्यांची काठी उचलली आणि ते धावतच सावकाराच्या वाड्याकडे निघाले. त्यांच्या पाठून संपूर्ण गाव येत होतं. प्रत्येकाच्या हातात जळत्या मशाली, कोयते, दांडे होते. काहींनी वाटेत मिळतील ते दगड त्यांच्या हातात घेतले होते. काही वेळातच सगळेजण सावकाराच्या पडक्या वाड्याजवळ जमले. ज्या लोकांनी गुरुजींना ही बातमी येऊन सांगितली होती, ती माणसंही गुरुजींसोबत तिथे आली होती. तुम्हाला पूर्ण खात्री आहे ती जखीण याच वाड्यात गेली होती? हो गुरुजी, आम्हाला खात्री आहे. आम्ही आमच्या डोळ्यांनी तिला तिथे आत जाताना पाहिलं आहे. ठीक आहे, मी या संपूर्ण वाड्याभोवती एक दैवी बंधन घालतो. पण लक्षात घ्या, तोपर्यंत या वाड्यात कोणीच प्रवेश करू नका. तिथे ज्या मुलाला जखणीने पळवलं होतं त्या मुलाचे आई वडील हे देखील वाड्याबाहेर बसून रडत होते. गुरुजी इथे मंत्र पुटपुटत होते. त्यांनी वाड्याभोवती एका कोपऱ्यात एक मोठा जाडजूड खिळा ठोकला. ते वाड्याच्या पाठीमागे गेले तेव्हा अचानकच वाड्यातून एका मुलाच्या किंचाळण्याचा आवाज सर्वांनाच ऐकू आला. त्या मुलाच्या आईचा जीव आपल्या मुलासाठी तडफडू लागला. गुरुजींना फारच वेळ लागत होता. तोपर्यंत त्या जखिणीने तिच्या मुलाला काही केलं तर? हा विचार मनात येताच ती बाई जागेवरच उठून बसली. ती एक एक पावलं पुढे जाऊ लागली. गावचे लोकही तिला अडवण्यासाठी पुढे सरसावू लागले. गावकरी तिला तिच्या मुलापर्यंत पोहोचू देणार नाहीत हे लक्षात येताच ती बाई धावतच त्या वाड्यात शिरली. लोक आरडाओरड करू लागली. आपली बायको आत गेल्याचं पाहून तिचा नवराही त्या वाड्यात शिरला. बाहेर सगळी लोक एकमेकांसोबत कुजबुजू लागली. ही वेळ खरंच फार भयानक होती. ती बाई वाड्यात आत येऊन प्रत्येक खोल्या शोधू लागली. तिला तिचा मुलगा तिथे कुठेच दिसत नव्हता. ती अजून आत जाऊ लागली. तिथे असलेल्या एका खोलीतून तिला त्या जखिणीचा आवाज येत होता. त्या खोलीचं दार अर्धवट बंद होतं. तिने ते हळूच आत ढकललं. समोरील दृश्य पाहून तिचे डोळे मोठे झाले. तिच्या डोळ्यांतून चटकन पाणी निघालं. समोर त्या जखिणीचं तोंड रक्ताने माखलं होतं. ती त्या मुलाचं पोट फाडून त्याचं रक्त पीत होती. इतक्यात त्या बाईचा नवराही तिथे आला. समोरील दृश्य पाहून त्याला त्याचा राग अनावर झाला. तो सरळ त्या जखिणीवर तुटूनच पडला. पण तिने त्याला सरळ हवेत भिरकावलं. तो जखिणीला मारणं तर दूर, साधा स्पर्शही करू शकला नव्हता. तिने त्याला वाड्याच्या छतावर आपटलं. तो इतक्या उंचावरून खाली पडला. त्याची बायको हे सगळं सहन करू शकली नाही. ती देखील तिला मारायला पुढे झाली. तोच त्या जखिणीच्या एका नजरेनेच ती पाठी भिंतीवर जाऊन आदळली. इथे गुरुजींनी त्यांचा मंतरलेला चौथा खिळाही वाड्याच्या चौथ्या कोपऱ्यात ठोकला होता.
गुरुजींना जखणीच्या शक्तीचा अंदाज होता. तिच्या शक्तीपुढे कदाचित गुरुजींची ही शक्ती कमी पडली असती. म्हणूनच तिच्या शक्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी गुरुजींनी हे बाह्य कवच बांधलं होतं. गुरुजींनी पडक्या वाड्यात त्यांचा पाय ठेवला तसं त्या जखणीला गुरुजींच्या अस्तित्वाची जाणीव झाली. तिला इथून बाहेर जायचं होतं म्हणून ती वाड्याच्या पाठच्या दाराने बाहेर जायचा प्रयत्न करू लागली. पण तिला विजेचा झटका लागावा तशी ती मागे झाली. हा गुरुजींनी त्या वाड्याभोवती घातलेल्या बंधनाचा परिणाम होता. जखीण त्या वाड्यात पुरती अडकली होती. ती रागाने पेटून उठली तसे गुरुजी हवेत उडवले गेले. ते जाऊन भिंतीवर आदळले. गुरुजी जखमी झाले होते. पण ही वेळ फार महत्वाची होती. आता नाही तर पुन्हा कधीच नाही. जखीण हवेत उडतच त्यांच्या दिशेने झेपावली. पण यावेळी गुरुजींनी त्यांच्या काठीचा एक जोरदार तडाखा त्या जखणीला दिला. तशी ती एका खोलीत जाऊन पडली. गुरुजींनी लगेच त्या खोलीचं दार लावलं. खोलीला कडी घातली आणि आधारासाठी बाहेरून आपली दिव्य काठी त्या दारावर टेकवली. ते मंत्र बोलू लागले. आतून त्या जखणीची किंकाळी ऐकू आली. ती जोरजोरात ते दार बडवू लागली. गुरुजींनी दाराच्या कडीवर मंतरलेला एक दोरा बांधला. तसंच सगळं काही क्षणात शांत झालं. जखणी त्या खोलीत आता अडकून पडली होती. ती त्या खोलीच्या दारालाही स्पर्श करू शकत नव्हती. या दारावरचा दोरा आणि वाड्याबाहेरचा खिळा यांना कोणीही हात लावायचा नाही. जर काही यावेळी बंधनातून मुक्त झाली तर हिला कोणीच रोखू शकणार नाही. असं म्हणत गुरुजींनी त्या गावचा निरोप घेतला. त्या रात्री त्या वाड्यातून 3 प्रेत बाहेर काढली गेली. जखणीचा शिकार झालेल्या त्या निष्पाप मुलाचं, त्याच्या आईचं आणि त्याच्या वडिलांचं प्रेत. या घटनेला आता 15 वर्ष होऊन गेली होती. त्या गावात कालांतराने अनेक बदल झाले. तिथले मातीचे कच्चे रस्ते आता डांबराचे पक्के रस्ते झाले होते. गावातील बऱ्याचशा तरुणांचा कामानिमित्त शहराशी संपर्क येऊ लागला होता. तिथे एक गोष्ट मात्र अजूनही तशीच राहिली होती. ती म्हणजे गावच्या सावकाराचा तो पडका वाडा. इतक्या वर्षांत त्या वाड्याच्या जवळूनही जायला माणसं घाबरत होती. रात्री अपरात्री कोणी चुकून तिथून गेलंच तर त्यांना एका बाईची अंगाई ऐकू येई. कधी त्या वाड्यातून रडण्याचा तर कधी एखाद्या म्हातारीच्या विभस्त किंचाळण्याचा आवाज येई. 15 वर्ष होऊनही ते गाव अजूनही त्या जखणीच्या भीतीत जगत होतं. त्या दिवशी तब्बल 15 वर्षांनी त्या वाड्याचं दार उघडण्यात आलं. जखणीचा प्रश्न हा गावचा सार्वजनिक प्रश्न असला तरी तो वाडा मात्र सावकाराच्या वैयक्तिक मालकीचा होता. सावकाराला मरून तर कित्येक वर्ष झाली होती. परंतु त्याचा नातू सदानंद शहरातून या गावात आला होता. तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत त्याची बायको आणि एक 4-5 वर्षांची गोड मुलगीही आली होती. तो वाडा खूप मोठ्या जागेवर पसरला होता. त्यामुळे तो पाडून तिथे एक चांगला बंगला आणि बाग बनवता आली असती. याच विचाराने ते त्या बंगल्यात आले होते. बंगल्याची आतील अवस्था ही फारच वाईट झाली होती. तो आतून पूर्णपणे भूत बंगलाच झाला होता. सगळीकडे कोळ्यांची जाळी पसरली होती. संपूर्ण घर धुळीने काळवंडलं होतं. ते तिघे आजचा दिवस त्या वाड्यातच राहून वाड्याची संपूर्ण पाहणी करणार होते आणि संध्याकाळी गावाबाहेरच्या एका हॉटेलात राहणार होते. वाड्याचं दार उघडल्याची बातमी हळूहळू गावात वाऱ्यासारखी पसरू लागली. तसे लोक वाड्याभोवती घुटमळू लागले. इथे कशाचीच कल्पना नसलेला सदानंद हा वाड्यातील प्रत्येक खोल्यांचे दरवाजे एक एक करून उघडून पाहत होता. त्याला एका दाराच्या कडीवर एक दोरा बांधलेला दिसला. त्याला याचं जरा आश्चर्यच वाटलं. दाराला कडी असताना देखील
त्यावर दोरा कशाला बांधला असावा म्हणून कसलाही विचार न करता त्याने त्या दाराची कडी काढली आणि तो सरळ खोलीत शिरला. त्या बंद खोलीतून एक गार हवेची झोत बाहेर आली. त्या थंड वाऱ्यामुळे सदाचं अंग शहारलं गेलं. त्याला असं जाणवलं की त्याच्या संपूर्ण शरीरावरून एखादी साडी स्पर्श करून गेली असावी. त्याने काही क्षणासाठी त्याचे डोळे बंद केले होते, पण त्याच्या बायको आणि मुलीचा आवाज कानावर पडताच तो शुद्धीत आला. त्याने त्याची नजर त्या खोलीत फिरवली. ती खोली संपूर्ण खालीच होती. दुपारचे 3-3:30 झाले असतील. सदा त्याच्या बायकोसोबत वाड्याच्या दारात गप्पा मारत बसला होता. त्याची मुलगी आत अख्खा वाडाभर धावत खेळत होती. शेवटी ती देखील वाड्याबाहेर येऊन मातीत खेळू लागली. वाड्याच्या आसपास घुटमळणारे गावकरी मात्र तिथे काही वयस्कर जाणकार माणसं येताच आता एकत्र सदाशी बोलायला आले. तुम्ही कोण आहात आणि तुम्ही वाड्याचं दार असं थेट उघडलं तरी कसं? तुम्हाला माहीत तरी आहे का या वाड्यामागचं सत्य? मी या वाड्याच्या मालकाचा म्हणजेच सावकाराचा नातू आहे. अच्छा, मग तर तुला या वाड्यामागचं सत्य तर माहीतच असेल. मला नाही कळलं तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलत आहात ते. या वाड्यात 15 वर्षांपूर्वी एका भयानक शक्तीला म्हणजेच जखिणीला बंदिस्त केलं होतं. काय? बरं ठीक आहे, पण कसं आहे, एकतर मी अशा गोष्टी मानत नाही आणि महत्वाचं म्हणजे आम्ही मुळात इथे राहणारच नाही आहोत. आम्ही हा वाडा तोडून इथे नवीन बंगला बांधणार आहोत. तुम्ही आमची काळजी करताय हे पाहून खरंच खूप बरं वाटलं मला. गावाला तुमची नाही, त्यांची काळजी वाटू लागली आहे. ती जखीण का एकदाची या वाड्यातून मुक्त झाली तर ती इथल्या सर्व मुलांना जिवंत खाऊन टाकील. इतक्यात सदाची मुलगी जोरात हसू लागली. कोणाच्याही हे लक्षात आलं नव्हतं की ती गेली तासभर तिथे मातीत काहीतरी खणत होती. तिच्या हसण्याचा आवाज ऐकून सगळ्यांचीच नजर त्या मुलीकडे वळली. बाबा, हे बघा मी काय केलं. त्या आजीने सांगितलं तसा मी हा खिळा जमिनीतून बाहेर काढला. हे ऐकून सगळेजण एका जागी स्तब्ध उभे राहिले. सदाच्या मुलीच्या हातात गुरुजींनी पुरलेला खिळा होता. आजी? कोण आजी बाळा? तीच जी आत वाड्यात बसली आहे. ही लहान मुलं पण ना, असं म्हणत सदा हसू लागला. पण हा विषय हसण्यासारखा तर नक्कीच नव्हता. सगळे गावकरी एक एक करून तिथून पळू लागले. चला चला इथून, या मूर्ख माणसाने सत्यानाश केलाय. गुरुजी, कोणतरी गुरुजींना बोलवा. सदाला तर काहीच कळेना हे गावकरी असे वेड्यासारखे का वागत आहेत. त्याने एक वेळ त्याच्या मुलीकडे आणि बायकोकडे पाहिलं. त्याने त्याच्या मुलीच्या हातातील खिळा खाली टाकला. त्याने पुन्हा एकदा तिला विचारलं, बाळा, कोण आजी? वाड्यात तर कोणतीच आजी नाही. बाबा, ती काय? तुमच्या मागेच तर उभी आहे ती. त्या वाड्यातून तब्बल 15 वर्षांनी पुन्हा एकदा तो तसाच किंचाळण्याचा आवाज आला. पण हा आवाज त्या जखिणीचा नाही, तर सदा आणि त्याच्या बायकोचा होता. पुन्हा एकदा त्या गावात रक्ताचा पाट वाहू लागला. याची सुरुवात मात्र यावेळी त्या वाड्यातून झाली होती. गुरुजी, फार मोठा अनर्थ झाला. सावकाराचा नातू वाड्यात शिरला. ती जखीण मुक्त झाली. सावकाराच्या नातवाला आणि बायकोला तिने जागीच मारून टाकलं. त्यांची लहान मुलगी ती वाड्यात कुठेच दिसत नाही. मी सांगितलं होतं तुम्हाला, वाड्यावर लक्ष ठेवा. तुमच्या गावावर पुन्हा एकदा महाभयानक संकट ओढवलं आहे. तुम्ही पुढे व्हा. सर्व गावकऱ्यांना आदेश द्या. सर्वांनी घरातच थांबा. ती जखीण आता कुठे असेल त्या परमेश्वरालाच माहीत. गुरुजींचा निरोप घेऊन तो गावकरी गावाकडे निघाला. इथे गुरुजींनी त्यांच्या शिष्यांना बोलावलं. गुरुजी जखिणीविरुद्धची ही लढाई एकटे जिंकू शकत नव्हते. त्यांनी लगेचच गावचा रस्ता धरला. ती जखीण आता कुठे असेल? ती वाड्यात तर मुळीच थांबणारी नाही. मग एखाद्या घरात, एखाद्या झाडावर किंवा एखाद्या विहिरीत ती कुठेही असू शकत होती.
एवढंच नाही, ती जरी गुरुजींना दिसली तरी ती तिथेच थोडी थांबणारी होती. सगळंच कठीण होऊन बसलं होतं. आता असा काहीतरी उपाय शोधावा लागणार होता ज्यामुळे त्या जखिणीला एका ठिकाणी बोलावता येईल. हे शक्य होतं, फक्त यासाठी त्यांना जखिणीच्या शरीराचा काही अवशेष हवा होता. गुरुजींनी त्यांचा मोर्चा थेट सावकाराच्या पडक्या वाड्याकडे वळवला. रात्र झाली होती. गुरुजींच्या आदेशावरून सगळ्याच गावकऱ्यांनी स्वतःला त्यांच्या त्यांच्या घरांमध्ये बंदिस्त करून घेतलं होतं. काही वेळातच गुरुजी वाड्याजवळ आले. वाड्याच्या दारातच सावकाराच्या नातवाचं आणि त्याच्या बायकोचं प्रेत पडलं होतं. त्यांच्या नाकातोंडातून रक्त वाहत होतं. गुरुजींनी सरळ त्या वाड्यात प्रवेश केला. गुरुजी त्या खोलीजवळ गेले जिथे त्यांनी जखिणीला बंदिस्त केलं होतं. त्यांनी त्यांच्या शिष्यांना त्या खोलीतील छोट्यातली छोटी गोष्टही शोधायला सांगितली. तेव्हा त्यांना भिंतीत रुतलेली जखिणीची नखं सापडली. हे गुरुजींसाठीचं सर्वात मोठं यश होतं. पण आता गुरुजींना ते करावं लागणार होतं जे त्यांनी कित्येक वर्ष आधीच सोडून दिलं होतं, तंत्रविद्या. गुरुजींनी मांत्रिकाच्या जन्मानंतर तंत्रविद्या सोडून दैवी साधनेचा मार्ग स्वीकारला होता. पण जखिणीला त्या वाड्यात बोलावण्यासाठी त्यांना ह्या तंत्रविद्येचीच मदत लागणार होती. गुरुजींनी शिष्यांना हवनाची तयारी करायला सांगितली. त्यांनी समोर ती जखिणीची नखे ठेवली होती. त्यावर कुंकू फासून त्यांनी त्यांच्या तंत्रमंत्रांचा जप सुरू केला. गुरुजींचे शिष्य तयार होते. त्या वाड्यावर दुष्ट जखिणीच्या आत्म्याचं सावट फिरत होतं. वाड्यात अचानकच वारा वाहू लागला. गुरुजींसमोरचा धगधगता हवन त्यात एका लहान मुलीचं प्रेत येऊन पडलं. कोणीतरी हवनात पाणी ओतावं तसा तो हवन क्षणात विझला गेला. ते प्रेत सदाच्या मुलीचं होतं. जखीण वाड्यात आली होती. गुरुजी जागेवरच उभे राहिले. त्यांनी त्यांच्या हातात त्यांची काठी घेतली. ती एक एक पावलं टाकत पुढे येत होती. तिला पाहताच गुरुजींनी त्यांच्या काठीवरची पकड घट्ट केली. समोर लहान मुलीचं प्रेत पाहून त्यांच्या मनात जखिणीविषयीचा राग आधीच उफाळून आला होता. जखिणी गुरुजींच्या अगदी समोर त्या हवनात येऊन उभी राहिली. तिने पायानेच ते प्रेत बाजूला फेकलं. बोल, का बोलवलंस मला? माझ्यासाठी कोवळं मांस आणलं असशील तर आताच दे मला, असं म्हणत ती जोरजोरात हसू लागली. हो, तुझ्यासाठीच तर ही तयारी आहे. तू या गुरुजीला पाहिलं आहेस, पण तू माझ्यातील अजून मांत्रिकाला पाहिलं नाहीस. सगळे शिष्य त्या जखणीभोवती गोल आकारात गोळा झाले होते. गुरुजींनी त्यांची काठी एकदा जोरात जमिनीवर आपटली. तशी हवना तिला दुप्पट ज्वाळांनी पेटून उठली. गुरुजींच्या शिष्यांनी दैवी मंत्रजाप सुरू केला. तसा तिचा आत्माही जळू लागला. तिचं संपूर्ण शरीर काळं पडलं होतं. तिचे डोळे गायब झाले होते, परंतु ती अजूनही जिवंत होती. गुरुजींनी त्यांचा दैवी हात तिच्या डोक्यावर ठेवला. तसा शरीरातून आत्माच निघावा तशी ती धाडकन खाली पडली. गुरुजींनी त्यांचं दैवी बंधन तिच्यावर घातलं होतं. जखिणीचा खेळ संपला होता. पण यावेळी गुरुजींनी ठरवलं होतं, या अशा भयानक शक्तीला गावामध्ये बंदिस्त करणं हे योग्य नाही. म्हणून त्यांनी तिला आपल्या शिष्यांच्या मदतीने उचलून गावापासून दूर एका दैवी वृक्षाजवळ न्यायचं ठरवलं. जखिणीला तिच्या कर्मांचा खरा न्याय हा आता तिथेच मिळणार होता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.